नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा तुमचं स्वागत आहे ऑटोडेस्क हब मध्ये. तर आपण आता बेसिक सिरीज सुरू करत आहोत. आजपासून बेसिक सिरीज मध्ये आपण ऑटोकॅडच्या काही जे कमांड बार आहे त्याच्यामध्ये प्रत्येक एका सिरीज मध्ये एक प्रॉम्प्ट बार मधला आपण शिकत जाणार आहोत. जसं की ड्रॉ, मॉडिफाय, एनोटेशन, लेयर्स, ब्लॉक, प्रॉपर्टीज, ग्रुप्स, युटिलिटीज अशा सगळ्या प्रकारच्या कमांड्स आपण प्रत्येक ट्युटोरियल मध्ये बघणार आहोत. हे शॉर्ट ट्युटोरियल राहणार आहे, तर यामध्ये आपण बघूयात. तर सुरू करूयात. तर आज आपण ड्रॉ कमांडचा हा जो सेक्शन आहे आज आपण हा शिकणार आहोत. त्याच्यामध्ये पण आपण बेसिकच शिकणार आहोत, त्याच्यामध्ये आपण डीप मध्ये नाही जाणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपण फक्त आज कमांड्स आणि त्याचे शॉर्टकट कीज आणि आपल्या कन्स्ट्रक्शन फील्ड मध्ये जास्तीत जास्त यूज कुठल्या कमांड्स होतील तेच आपण शिकणार आहोत. जसे की पहिले आपली आहे लाईन कमांड साठी आपण एल एंटर ही शॉर्टकट की यूज करतो. जसं की तुम्ही बघू शकता, एल एंटर दाबल्यानंतर आपली लाईन कमांड ऍक्टिव्ह होते. त्याच्यानुसार आपण डायमेन्शन वाईज लाईन मार्क करू शकतो. जसं डायमेन्शन जर द्यायचं असेल तर 10 टाईप करायचं आणि एंटर दाबायचं. 10 युनिटची लाईन तयार झाली. आपण याला युनिट नाही दिलेलं कुठलंही, तर 10 असं आपण लाईन ड्रॉ करू शकतो. नंतर रेफरन्स पॉईंट पण येतो. पॉइंटला क्लिक केल्यानंतर असं बघू शकता आता आपला ब्लॉक तयार झालेला आहे लाईन कमांड यूज करून. तसं जे शॉर्टकट की आहे एल एंटर. नंतर सेकंड आहे आपलं पॉलीलाईन कमांड. पॉलीलाईन कमांड पण लाईन कमांड सारखीच यूज असते. पॉलीलाईन साठी शॉर्टकट की काय आहे, PLINE प्लाइन. प्लाइन जर तुम्ही क्लिक केलं तर पॉलीलाईन आपली ऍक्टिव्ह होती. तर पॉलीलाईन मध्ये आपण काय काय काढू शकतो इथे बघू शकतो तुम्ही. आर्क, हाफ विड्थ, लेंथ आणि विड्थ नुसार आपण पॉलीलाईन विथ आर्क काढू शकतो. त्याच्यामध्ये त्याला काय म्हणतो आपण पॉलीलाईन म्हणतो. तर आपल्याला पॉलीलाईन जर काढायची असेल तर PLINE दाबायचं आहे. तर आपण एक लाईन काढली. लाईन काढल्यानंतर आर्क खाली इथं कमांड बार मध्ये आर्क येतं. आर्क वरती क्लिक करायचंय. आर्क वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला 30 सेंटीमीटरचा आर्क पाहिजे. 30 सेंटीमीटरचा आर्क इथं आपण ड्रॉ करायचा आणि आपल्याला परत ही लाईन अशीच पॅरलल लाईन आपल्याला कंटिन्यू करायची. खालीच परत लाईन वरती क्लिक करायचंय आणि या लाईनचा रेफरन्स पॉईंट खाली मार्क करायचा आणि इथं क्लिक करायचं आणि एक्झिट दाबल्यानंतर आपलं ही पॉलीलाईन तयार झालेली. पॉलीलाईन म्हणजे आर्क विथ लाईन. तर आपली नेक्स्ट कमांड आहे सर्कल. सर्कल मध्ये पण खूप प्रकार आहेत. जसं की सेंटर रेडियस, सेंटर डायमीटर, 2 पॉइंट, 3 पॉइंट, 10 रेडियस, 10 असे डिफरंट टाइप्स ऑफ सर्कल्स आहेत. ते आपण ऍडव्हान्स ट्युटोरियल मध्ये बघणार आहोत. तर आपण फक्त सर्कलची बेसिक कमांड बघणार आहोत. सर्कल शॉर्टकट की आहे C एंटर. C एंटर दाबल्यानंतर काय होणार, आपले सर्कल ऍक्टिव्ह होणार. सर्कल मध्ये आपण रेडियस टाकू शकतो किंवा डायमीटर टाकू शकतो. आपण रेडियस टाकणार आहोत 20 सेंटीमीटरचा किंवा 20 युनिटचा. आपला हा सर्कल तयार होतो. आपण सर्कलची नंतर चेंज पण करू शकतो डायमेन्शन्स. सर्कल कमांड झाल्यानंतर आहे आपली आर्क कमांड. आर्क कमांड पण मध्ये पण खूप डिफरंट टाइप्स आहेत. जसं की 3 पॉइंट, स्टार्ट, एंड असे डिफरंट पर्पज साठी आपण युज करतो आर्क कमांड. तर आपण सिंपल आर्क काढूया 3 पॉइंटचा. तर आर्क कमांड साठी ARC जरी दाबलं आर्क कमांड ही ऍक्टिव्ह होते. आर्क कमांड ऍक्टिव्ह झाल्यानंतर आपण 3 पॉइंट कर्व काढू शकतो. आता जसं की आता मी परत ARC कमांड ऍक्टिव्ह करतो. ARC फर्स्ट पॉइंट, नंतर आपला सेकंड पॉइंट आणि आपला हा थर्ड पॉइंट. असे 3 पॉइंट दिल्यानंतर आपला आर्क हा तयार होतो. आर्क कमांडचा यूज होतो आपल्या कन्स्ट्रक्शन साइट मध्ये. डिफरंट टाइप्स ऑफ इन्स्ट्रुमेंट किंवा आपल्याला वस्तू दाखवायची असेल कुठली आपल्या प्लॅन मध्ये, त्याच्यामध्ये आपला आर्क कमांड आपण यूज करू शकतो. त्याच्यानंतर आहे इथे रेक्टँगल. रेक्टँगल मध्ये पॉलिगॉन आणि रेक्टँगल हे दोन्ही येतात. तर रेक्टँगल हा सिंपल आपण काढू शकतो. रेक्टँगल साठी REC ही शॉर्टकट की आहे. REC दाबल्यानंतर रेक्टँगल ऍक्टिव्ह होतो. आपण इथं डायमेन्शन पण देऊ शकतो. डायमेन्शन द्यायचे असं आपल्याला आपण 20 एंटर करायचं आणि 30 एंटर करायचं. 20 काय असते, ही हॉरिझॉन्टल असते आणि व्हर्टिकल 30 असते. तुम्ही डायमेन्शन देऊ शकतात. त्याच्यानंतर आपली कमांड आहे इलिप्स कमांड. इलिप्स कमांड साठी EL एंटर दाबलं तर इलिप्स कमांड ऍक्टिव्ह होते. इलिप्स कमांड मध्ये आपण सर्कल पण ड्रॉ करू शकतो आणि इलिप्स पण ड्रॉ करू शकतो. इलिप्सचा जास्त यूज आपल्या याच्यामध्ये होत नाही, पण काही वस्तू वगैरे दाखवायचे असेल, काही इन्स्ट्रुमेंट्स दाखवायचे असतील आपल्याला होम प्लॅन मध्ये, त्याच्यामध्ये आपण हे दाखवू शकतो किंवा बाथरूम मध्ये त्याच्यामध्ये आपण इलिप्सचा यूज करू शकतो. त्याच्यामध्ये पण डिफरंट टाइप्स आहेत इलिप्स मध्ये. ऍक्सिस एंड, इलिप्टिकल आर्क
असे डिफरंट टाइप्स आहेत ते आपण ऍडव्हान्स ट्युटोरियल मध्ये बघणार आहोत. तर आपलं नेक्स्ट कमांड आहे हॅच, ग्रेडियंट आणि बाउंड्री. या तिन्हीचा वापर आपण जास्तीत जास्त आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये करतो, प्लॅनिंग मध्ये, सेक्शन मध्ये, परत डिफरंट टाइप मध्ये आपण याला युज करतो. हॅच म्हणजे हॅच कमांडचा यूज मटेरियल फिल करण्यासाठी करतो. जसं की इथे डिफरंट मटेरियल्स अवेलेबल असतात. तुम्ही इथे बघू शकता हे डिफरंट मटेरियल आहे. जसं की आता बघू शकता अँगल. परत आपण इथं खाली जर गेले तर ब्रिक्स आहे, ब्रास आहे, बॉक्स आहे, क्ले आहे, नंतर क्रॉस आहे, डॉट्स आहे, डॅश आहे, अर्थ आहे. अशा डिफरंट टाइप्स ऑफ मटेरियल आपण ऍड करू शकतो. जसं की आता तुम्ही बघितलं की आपला रेक्टँगल तयार झालेला आहे. तर आता हॅच कमांडसाठी एच एंटर दाबायचं. एच एंटर दाबल्यानंतर आपली हॅच कमांड ऍक्टिव्ह होती. त्याच्यामध्ये आपल्याला कॉन्क्रीट फिल करायचं, एआर कॉन्क्रीट मध्ये इथं जायचं, पॉईंट सिलेक्ट करायचा आणि इथं पेस्ट करायचं. इथं क्लोज हॅच क्रिएशन करायचं. इथं आपला हॅच कमांड, इथं हॅच आलेलं आहे, आपलं जे मटेरियल फिल झालेलं आहे. हॅच म्हणजे आपण मटेरियल फिल करतो. त्याच्यानंतर हॅचिंग मध्येच हॅच झाल्यानंतर ग्रेडियंट कमांड आहे. ग्रेडियंट साठी GD एंटर ही आपली ग्रेडियंट साठी आहे. ग्रेडियंट कमांड मध्ये काय करतो आपण कलर्स फिल करतो. तर आपलं डिफरंट टाइप्स ऑफ ज्या आपल्या इन्स्ट्रुमेंट असतात त्याला वेगवेगळे कलर देऊ शकतो आपण. जसं की आपल्या सोफा सेटला ब्ल्यू कलर द्यायचा असेल आपल्याला घरामध्ये, किंवा चेअरला आपल्याला ब्लॅक कलर द्यायचा असेल तर आपण इथून ग्रेडियंट मध्ये देऊ शकतो किंवा सिंगल कलर मध्ये पण देऊ शकतो. तर आता मी इथं ग्रीन आणि येलो सिलेक्ट केलेलं आहे. ग्रीन आणि येलो सिलेक्ट केल्यानंतर आपण जो स्पेसिफिक आपला कंपोनंट असतो त्याच्यामध्ये आपण तो ग्रेडियंट आपण प्लेस करू शकतो. नंतर ग्रेडियंट झाल्यानंतर आपण क्लोज ग्रेडियंट करू शकतो आणि इथं आपण बघू शकतो की आपला हा कलर फिल झालेला आहे. त्याच्यानंतर आहे आपल्या इथं खाली, तर जास्तीत जास्त आपण याच्यामध्ये काय यूज करतो, कन्स्ट्रक्शन लाईन आणि रे लाईन यूज करतो. कन्स्ट्रक्शन लाईन कशासाठी यूज करतो, जेव्हा आपण शीट वरती आपण लाईन ड्रॉ करतो आणि त्यासाठी आपल्याला एलिव्हेशन काढायचं असतं. एलिव्हेशन काढताना आपल्याला लागते रेफरन्स लाईन आणि सेक्शन काढताना पण रेफरन्स लाईन लागते. तर रेफरन्स लाईन काढण्यासाठी आपण काय करतो, आपण या कमांडचा यूज करतो. तर कन्स्ट्रक्शन लाईन डायरेक्ट आपण इथून सिलेक्ट करायची आहे. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट कमांड आहे आपली रे कमांड. रे कमांडचा यूज करण्यासाठी इथून आपण इथून यूज करू शकतो. इथून यूज केल्यानंतर आपण रे काढू शकतो, म्हणजे एकाच डायरेक्शनने कुठले पण आपण, जसं की आपण बघितलं कन्स्ट्रक्शन लाईन ही इन्फिनिट असते, आपण तिला छोटी नाही करू शकत. तसं रे लाईन पण इन्फिनिट असते, पण ही सिंगल डायरेक्शनने असते. आपण जो पॉईंट सिलेक्ट करतो इथून जर आपण रे लाईन सिलेक्ट केली तर ही सिंगल डायरेक्शननी पास आउट होते. रे कमांडची शॉर्टकट की आहे RAY एंटर केल्यानंतर रे कमांड आपली ऍक्टिव्ह होते. नेक्स्ट कमांड आहे आपली फ्री हँड क्लाउड. फ्री हँड क्लाउड मध्ये डिफरंट टाइप्स आहेत, रेक्टेंगल क्लाउड, पॉलिगॉन क्लाउड, फ्री हँड क्लाउड. आपण फ्री हँड क्लाउड ड्रॉ करणार आहोत. फ्री हँड क्लाउड मध्ये काय करणार आपण, असं आपण क्लाउड ड्रॉ करणार आहोत. इथं स्पेस दाबायचा, नो करायचं. नो दाबल्यानंतर आपला हा जो क्लाउड तयार झालेला आहे आपण याला युज करू शकतो अट्रॅक्टिव्ह पर्पज साठी आपण. तर आजच्या ट्युटोरियल मध्ये एवढंच. नेक्स्ट ट्युटोरियल मध्ये मॉडिफाय सेक्शनचा आपण पूर्ण शिकणार आहोत. त्याच्यानंतर अॅनोटेशन, असे डिफरंट टाइप्स ऑफ सेक्शनचे आपण पूर्ण शॉर्टकट कीज आणि त्याचा यूज शिकणार आहोत. आणि ऍडव्हान्स ट्युटोरियल मध्ये यांच्यामध्ये अजून खूप कमांड्स असतात ते आपण शिकणार आहोत. थँक्यू. सबस्क्राईब करा आणि लाईक करा.